उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय। आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा। प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा। सिंधुदुर्ग जिल्ह्यात सध्या पावसानं दडी मारली आहे। गेला एक महिना पाऊस गायब झाला आहे। याचा परिणाम सिंधुदुर्ग जिल्ह्यात चिवड पिकावरती झालेला पाहायला मिळतोय। पाऊस गायब झाल्यामुळे चिवड मोठ्या प्रमाणात एकाच वेळी पिकायला सुरुवात झाली आहे। त्यामुळे मोठ्या प्रमाणात दर मिळणाऱ्या चिवड्याचे दर सध्या घसरलेले पाहायला मिळतात। पाहूयात। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडी, कुडाळ, कणकवली, वेंगुर्ला, देवगड, वैभववाडी बाजारपेठेत दर अचानक घसरल्याने शेतकरी मोठ्या चिंतेत सापडला आहे। त्यामुळे सध्या शेतकरी चिंतातूर झाल्याचं पाहायला मिळत आहे। चिवड्याचे दर 100, 150, 200, 250 वरून 30, 40, 50 रुपयांवरती घसरलेले पाहायला मिळत आहेत। पाऊस कमी झाल्याने मोठ्या प्रमाणात पडलेल्या उन्हाचा फटका चिवडांना बसला आहे। उन्हाने चिवड एकाच वेळी पिकायला सुरुवात झाली, त्यामुळे पिकलेल्या चिवडांना सावंतवाडी बाजारपेठेत मागणीच नसल्याचं पाहायला मिळत आहे। पाऊस नसल्यामुळे काय ना सगळे चिबूड काय ना परड्यातच लहान असतानाच पिकले ते आणि सगळे फुटान गेले। कायच परड्यात आता रवाक नाही। 4 दिवसानंतर चिबूडच मार्केटला भेटतो ना। हे पावसामुळे ऊन जादा पडला आणि सगळे फुटान गेले कुसान। काय नाही रवाक परड्यात आता। चिबडाचा इला पीक भरपूर, पण त्या पुढेपर्यंत गणपतीपर्यंत पोहोचणारा पीक आताच संपला। कसा संपला? पाऊस नसल्यामुळे चिबूड सगळे उन्हान फुटान गेले। आज 40-50 रुपयाने सुद्धा गिरायक घेणार नाही चिबूड। 50च्या रेटने मागून जातात। आता काय ते शेतकऱ्याक तरी काय परवडतलं आणि काय विकतलो ते सांगा तुम्ही। आता चिबूड येतात आता 15-20 दिवस झाले हो, पण तशी पहिल्या स्टार्टला आठवड्याभरात विक्री चांगली झाली। आठवड्यानंतर जे रेट घसरले म्हणजे सगळ्याचे चिबूड एकाच दिवसात सगळे झाले। ते पिकल्यामुळे काय ना मार्केट फुल झाला। त्याला आता डिमांड नाही, मार्केट जादा झाल्यामुळे नाही हो। आता किती हे नग माझ्याकडे राहिले ते बघा, 100 नग कालचा राहिला। आज ते कोण हात पण लावणार नाही त्या चिबडाला। म्हणजे ते पैसे मुद्दल पण त्या शेतकऱ्याची मला वसूल करायला आली नाही। आज आम्हाला आता ते 40 रुपयाने घालतात तिथे आणून। आम्ही आता ते 50ने 60ने विकतो। कुठेतरी गिरायक 40ने पण तो मागतो, द्यायलाच पाहिजे ना 40च्या रेटने। पण नाही ठेवला तर तो नाशिवंत गाडी टाकून दिला पाहिजे फेकून। हे आडेली, वजराट, वेतोरा आणि 8 दिवसात तर भरपूर जाणार आणि नंतर गणपतीत किरकोळ कुठेतरी 5-10, 50 असेच भेटतील। जादा काय चिबूड नसतील गणपतीत, काहीच भेटणार नाही। ते छोटे छोटे भेटले तर राहिले वेल, तर पाऊस जरा कुठे लागला तर, नाहीतर ते सगळे संपून जाणार। काय राहणार आता? वेल सगळे पिकून गेले ना हो। परिणाम आता चतुर्थीला आता नाही भेटणार। म्हणजे पाऊस असला तर कुठेतरी पुढे राहिलेला लहान मोठं होणार, नाहीतर काय चतुर्थीत राहणार नाही। मग कुठेतरी धनगरी पण असणार चतुर्थीपर्यंत, पण ते धनगरी उशिरा दसऱ्यापर्यंत होतात ना। मग दसऱ्याच्या भागात कुठे ते सुद्धा वेल पाऊस पडला तर राहतील त्यांचे, पण नाहीतर कुठे असणार मार्केटला। मी वेंगुर्ल्यावरून आलो आहे। माझं गाव वजराट। नाव माझे महेश मनोहर राणे, वजराट सरपंच आहे मी। आणि आम्ही चिबूड पीक घेतो, पावसाळी पीक। आणि पावसाळी पीक घेत असताना या शेती आम्ही सेंद्रिय खतातून आम्ही उत्पादन घेतो। कमसे कम आम्ही 2-3 एकरमध्ये आम्ही आज शेती पीक घेतो आहे। आणि ह्या चिबूड पिकाचं उत्पादन घेत असताना हा चिबूड पीक हे कसं रोजच्या रोज ते मार्केटिंग करावं लागते। तयार झाल्यानंतर तो चिबूड हा काम जास्त दिवस टिकत नाही। तो पीक तयार झाल्यानंतर दिवसादिवस त्याचा विक्री करावी लागते मार्केटमध्ये। आणि ह्याला रेट कमसे कम 30, 40, 50पर्यंत मिळतो। आणि बाहेरच्या मार्केटमध्ये चिबडाला आपल्याकडून ट्रान्सपोर्ट वगैरे नसतो किंवा मार्केटिंग बाहेरच्या गावाला आपण नेऊच करू शकत नाही, कारण तो जास्त दिवस टिकू शकत नाही। त्यासाठी आपल्याला मार्केट उपलब्ध व्हावं। चिबूड लगेच जात नाही। तो एक अवघ्या तोडणी केल्यापासून 5-6 तासात तो चिबूड गेला, विक्रीला गेला तर तो ठीक आहे। जर 6 तास 8 तास राहिला तर तो चिबूड पूर्णपणे खराब होऊन जातो। ज्या प्रमाणात पैसा मिळाला पाहिजे तो मिळत नाही। अवघ्या आमच्या आता शेतामध्ये 10 टनापेक्षा जास्त आम्ही उत्पादन घेतो आहे। आम्हाला कसं ते दर त्याचा चिबडाचा एक आम्हाला 30-35 रुपये मार्केटमध्ये मिळतो, 35-40 रुपयापर्यंत। आम्हाला तो अपेक्षित असतो 100 रुपयापर्यंत मिळावा, पण त्याप्रमाणे मिळत नाही।
यावर्षी भरपूर पीक आलं आहे. खर्च आणि विक्री याच्यामध्ये ताळमेळ बसत नाही. खर्च खूप होतो आणि त्याच्यामध्ये उत्पादन येते खूप, पण खर्च खूपही होतो. पण मार्केटिंगमध्ये रेट त्याला दर मिळत नाही. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.